फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण घावण्याची रेसिपी करणार आहोत। मी माझ्या चॅनलवर ऑलरेडी 2 घावण्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, पण ही थोडी वेगळी रेसिपी आहे। आपण त्याच्यामध्ये ओट्सचं पीठ टाकणार आहोत। तांदळाचं पीठ रेडीमेड येतच ऑलरेडी मार्केटमध्ये, तर आपण त्याच्यामध्ये जर ओट्स टाकले तर ते घावणे हेल्दी रेसिपी म्हणून होणार आहे त्याची। तर आपण आता सुरू करूया। इथे मी हा पॅन गरम करत ठेवलेला आहे। तर आता मी त्याच्यामध्ये हे ओट्स थोडेसे गरम करून घेणार आहे। आपल्याला ते फक्त गरम करायचे आहेत, म्हणजे ते थोडे गरम झाल्यानंतर थोडे कडक होऊन त्याचं पीठ खूप छान येईल, म्हणून आपण ते फक्त गरम करून घ्यायचे। ओट्स आता चांगले गरम झालेले आहेत, तर आपण आता ते या प्लेटमध्ये थंड करत ठेवणार आहोत। आता मी हे मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, तर आपण आता त्याच्यामध्ये हे पूर्ण ओट्स टाकून त्याची चांगली पावडर करून घेऊया। मिक्सरला आपण आता त्याची पावडर करून घेऊया। पावडर रेडी आहे। हे बघा, छान अशी त्याची पावडर झाली। आता मी इथे एक बोल घेतलेला आहे, तर आपण आता त्याचं 2:1 असं प्रमाण घ्यायचं आहे। म्हणजे एक बाउल भरून मी पूर्ण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर त्याच्याच अर्धा ओट्स घेतले मी। ओट्सचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे 2:1 असं प्रमाण घ्यायचं। त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये सॉल्ट टाकूया चवीप्रमाणे, आणि पाणी टाकत टाकत त्याचं बॅटर मिक्स करून घ्यायचं। छान असं त्याचं पातळ बॅटर बनवायचं। लागेल तसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये। पाण्याचा अंदाज करायचा आहे, आणि एकदम पण पातळ करायचं नाहीये, मीडियम साईज करायचं, नाहीतर मग आपले घावणे नीट धरत नाहीत। चांगलं मिक्स करून बॅटर रेडी करून घ्यायचं। आपलं बॅटर आता पूर्णपणे रेडी आहे। खूप असं आपण पातळ बनवलंय ते, एवढं पातळ पाहिजे, याच्यापेक्षा आपण थोडं अजून पातळ करणार आहोत। आपलं आता छानपैकी पातळ झालंय। 4 ग्लास भरून मला पाणी लागलेलं आहे एवढं बॅटर बनवण्यासाठी। आपण आता घावणे टाकूया। इथे आता मी हा पॅन गरम करत ठेवलाय, तर आपण आता त्याला सगळीकडून तेल लावून घेऊया। फास्ट गॅस ठेवायचा आहे, कारण की घावण्याला नेहमी फास्ट गॅस लागतो, त्याच्यामुळे गॅस मार्क नेहमी फास्ट असावा। आणि आता आपण त्याच्यावर घावणे टाकणार आहोत। छान अशी जाळी आली पाहिजे। त्याच्यामध्ये ओट्सचं पीठ आहे, त्याच्यामुळे आपण बघूया जाळी केवढी येते ती। तर आता मी हे झाकून ठेवणार आहे। चेक करून घेऊया, कारण की वाफ येते। तर आता घावणा सगळीकडून सुटला पाहिजे चांगलं, तर तो स्टीम झालेला आहे, तो सगळीकडून सुटून द्यायचं त्याला। घावणा आता आपला सगळीकडून सुटलेला आहे। घावणा ऑथेंटिक अशी रेसिपी आहे की तो घावणा टर्न करत नाहीत, पण याच्यामध्ये ओट्सचं पीठ असल्यामुळे आपण तो दोन्ही बाजूने चांगला शेकवायचा आहे। आणि याच्यासाठी नॉनस्टिक पॅन वापरायचं, म्हणजे घावणे चिटकत नाहीत। बिडाचे पॅन सुद्धा वापरतात। तर आपला आता हा घावणा खालून शिजल्यानंतर रेडी आहे पूर्ण खाण्यासाठी। आता हे घावण रेडी आहे, तर मी आता ते काढून घेते एका प्लेटमध्ये, आणि आपण दुसरं टाकूया आता। तर पुन्हा एकदा त्याला चांगलं तेल लावून घ्यायचं।
तेल लावून घेतल्यानंतर पीठ पुन्हा टाकायचं आहे. याला छान जाळी आली आणि 2 मिनिटं झाकून ठेवूया. झाकण काढून घेऊया आणि आपल्याला आता तो चांगला शिजवायचा आहे. खालून सुटतोय तो. पॅन जर तुमचा चांगला असेल, नॉनस्टिक असेल, तर घावणे त्याच्यावर खूप छान होतात. तर आता आपण याच्यामध्ये ओट्सचं पीठ मिक्स केलं आहे, तरीसुद्धा रेसिपीमध्ये काही चेंज झालेला नाही आहे. म्हणजे ती हेल्दी रेसिपी झाली, पण घावणे चिकटत आहेत नाहीतर काय असं त्याच्यामध्ये काही चिकटपणा आलेला नाही आहे. तर अतिशय उत्तम आणि पौष्टिक अशी ती रेसिपी झालेली आहे. तर आपण आता हे सुद्धा टर्न करूया. छान अशी त्याला जाळी आले, सुंदर झालंय. तर नंदकिशोर म्हात्रे यांची रेसिपी आहे ती. मी फेसबुकवर बघितली, मला खूप आवडली. उर्मिला म्हात्रे यांचे हस्बंड आहेत ते, म्हणून मला असं वाटलं की आपण आपल्या चॅनलवरती शेअर करूया. अतिशय उत्तम असा ब्रेकफास्ट आहे तो. तर तुम्हाला आता ही रेसिपी नक्कीच आवडली असेल, तर तुम्ही ती लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्तपैकी चहा बनवा आणि चहाबरोबर हे घावणे एन्जॉय करा. तर थँक्यू सो मच की तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल. मस्त जाळी आले, रेडी आहे खाण्यासाठी. मी आता छान असा चहा बनवून रेसिपी एन्जॉय करणार आहे.